औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. गेली 5 वर्ष सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाला पूर्णवेळ फिजिशियन मिळावा म्हणून सामाजिक संघटनांनी आंदोलन, उपोषणासह सर्व मार्ग अवलंबले होते. अखेर आज ही मागणी पूर्ण झाली असून सावंतवाडीला कायमस्वरूपी फिजिशियन मिळाला आहे. यासाठी रुग्ण कल्याण समितीचे सदस्य, आमदार प्रतिनिधी दिव्या सूर्यजी यांनी पालकमंत्री नितेश राणे व माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांचे आभार मानले आहेत. गेली 5 वर्ष फिजिशियन नसल्यानं सावंतवाडीकरांचे हाल होत होते. सामाजिक संघटनांकडून यासाठी अनेक आंदोलनं, उपोषण देखील करण्यात आली होती. युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष दिव्या सूर्यजी यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांची देखील यासाठी भेट घेतली होती. विविध सामाजिक संघटनांकडून यासाठी लढा दिला गेला होता. अखेर या लढ्याला यश आलं असून डॉक्टर विशाल नंदकुमार रेड्डी हे उपजिल्हा रुग्णालयात रुजू झाले आहेत. त्यामुळे सावंतवाडीकरांना मोठा दिलासा मिळाला आहे. फिजिशियन नसल्यानं अनेक रुग्णांना उपचारांअभावी प्राण गमावे लागले होते, तर काहींनी गोवा बांबुळीसह इतर पर्याय शोधावे लागले होते. मात्र आता फिजिशियन मिळाल्यानं यात दिलासा मिळणार आहे. मॉड्युलर ICU विभाग देखील सक्षमपणे चालणार असून मोठ्या शस्त्रक्रिया देखील करता येणार आहेत. त्यामुळे मोठा दिलासा मिळाला असून यासाठी रुग्ण कल्याण समितीचे सदस्य, आमदार प्रतिनिधी दिव्या सूर्यजी यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर, पालकमंत्री नितेश राणे व आमदार दीपक केसरकर यांचे आभार मानले. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे यांच्या उपस्थितीत फिजिशियन डॉक्टर विशाल रेड्डी यांचं स्वागत सावंतवाडीत करण्यात आलं. यावेळी नगरसेवक दिव्या सूर्यजी, युवा रक्तदाता संघटनेचे प्रथमेश प्रभू, वसंत सावंत, मंदार सावंत आदी उपस्थित होते. दरम्यान डॉक्टर विशाल रेड्डी यांच्या नियुक्तीमुळे हृदयरोग रुग्णांना स्थानिक पातळीवरती तातडीने उपचार मिळतील. क्रिटिकल केअर सुविधेमुळे आपत्कालीन स्थितीत रुग्णांचं प्राण वाचवणं सुलभ होईल. गरीब रुग्णांना खासगी रुग्णालयातील मोठा खर्च वाचणार आहे. लोकप्रतिनिधी आणि सामाजिक संस्थांच्या एकजुटीच्या लढ्याला यश आलं असून आता रुग्णांना उपचारासाठी परराज्यात धाव घेण्याची गरज भासणार नाही, असं मत सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी व्यक्त करत त्यांचं स्वागत केलं. तसंच उपजिल्हा रुग्णालय कृती समितीच्या वतीनं आज रेड्डी यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी कृती समितीचे सदस्य, अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्ग व सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं त्यांचं स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी प्राध्यापक सुभाष गोवेकर, रवींद्र ओगले, BN रेडकर, राजू पिळुसकर, अण्णा म्हापसेकर, जितेंद्र मोरजकर, सामाजिक बांधिलकीच्या सचिव समीरा खलील, रूपा मोत्राळे, लक्ष्मण कदम व रवी जाधव उपस्थित होते.